नमस्कार, सुजातास किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज बनवणार आहे आपण कांदा भजी। कांदा भजी बनविण्यासाठी लागणारे साहित्य: 1 कटोरा बेसन पीठ घेतलेले आहे आपण, आणि 1 कटोरा कांदा घेतलेला आहे, 4 कांदे घेतलेले आहेत, 10 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, 1 कटोरी कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ स्वादानुसार, हळद आणि 10 पाकळ्या लसूण घेतलेले आहे, आणि जिरे, धने घेतलेले आहेत आपण 1 चम्मच। आता आपण बनवूया कांदा भजी। सर्वात पहिले आपण मिरची, मीठ, धने, जिरे आणि लसूण हे आपण मिक्सर मधून काढून घ्यायचे आहे। मिरची, जिरे 1 चम्मच, 10 लसूणच्या पाकळ्या, 1 चम्मच धना, अख्खे धने आणि मीठ स्वादानुसार जितकं आपल्याला लागेल। आता हे मी मिक्सर मधून काढून घेते। हे मी मिरची, लसूण, धना आणि जिरे, मीठ वाटून घेतलेलं आहे। आता आपण मिश्रण तयार करून घेऊया भज्याचं। सुरुवातीला आपण यात कांदे घेतलेले आहेत। हे कांदे आपण हाताने असे बारीक करून घ्यायचे, असे मिक्स वेगवेगळे करून घ्यायचे, कुस करून घ्यायचे, जसे की खुले झाले पाहिजे ते। व्यवस्थित खुले झालेले आहेत बघा, असे सर्व करून घ्यायचे। आता आपल्याला याच्यामध्ये जितकं बेसन पीठ लागेल फक्त टाकून घ्यायचं। थोडं थोडं टाकायचं बेसन पीठ। आता आपण हे सगळे असं मिक्स करून घ्यायचे। सर्व कांद्याला असं बेसन पीठ लागलं। सुरुवातीला ते असं एकदम हे असतं घट्ट घट्ट, खुलं खुलं। आता आपण जसं जसं मसाले टाकू तसं ते पातळ होऊन जाईल, थोडं थोडं। जास्त पातळ नाही करायचे हे। आपण आणखीन घेऊया। आता आपण हे पण टाकूया, जो आपण मसाला तयार केलेला आहे तो टाकूया, मसाला तयार केलेला। कोथिंबीर टाकूया, आपण हळद घेतलेली आहे थोडी। आता सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं। असं सुक्क सुक्कच आपण पहिले एकत्र करून घ्यायचं, मग थोडं थोडं पाणी टाकायचं। आता आपण थोडं थोडं पाणी टाकूया। आता आपण थोडंसं पाणी टाकूया, परत मिक्स करून घ्यायचं। सोडा मी टाकलेला नाही आहे याच्यामध्ये, सोड्याने नंतर एकदम असे सॉफ्ट होऊन जातात हे कांदा भजी, एकदम असे क्रिस्पी राहतात नाही सोडा टाकल्यावर। जास्त कांदे कांदे वाटतात तर आपण थोडं बेसन आणखी टाकूया, थोडंसं घातलेलं आहे बेसन पीठ। तर परत मिक्स करू। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे।
थोडीशी तेलाची धार टाकायची आपली, एकदम थोडीशी अशी, बस अर्धा चम्मच भर, म्हणजे आपलं पीठ असं व्यवस्थित असं मिक्स करता येतं आपल्याला। बघा एकदम छान ढिल्लं ढिल्लं झालं पीठ आता। आता आपण भाजी बनवून घेऊया। 2 मिनिटं ठेवून द्यायचं तेल गरम होईपर्यंत। सुरुवातीला आपण गॅस फास्ट केला होता, आता आपण जेव्हा भजी टाकतोय त्यावेळेस आपण गॅस थोडासा मीडियम। टाकून घेऊया आता आपण, स्लो करायचं टाकताना। हळूहळू टाकायचे, नंतर हातावर तेल उडण्याची शक्यता आहे। साईड साईडने टाकायचं, मध्यभागी हात घालेल तर चटके भाजी। जास्त नाही टाकायचे, थोडे थोडेच टाकायचे, नाही तर आपले भजे व्यवस्थित फ्राय नाही होते। मधून मधून असे हलवत राहायचे, नाही तर एका साईडने कच्चे राहतील, एका साईडने फ्राय होतील व्यवस्थित। असे हलवत राहायचे सारखे सारखे, उलटे पालटे करत राहायचे त्याला। स्लो गॅसवरच तळतोय आपण। मस्त असे क्रिस्पी असे बनतील हे। गोल्डन होईपर्यंत आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचे। थोडासा मीडियम केलेला आहे गॅस, जास्त फास्ट नाही जास्त स्लो नाही, मध्यम ह्याच्यावर ठेवलेलं आहे। हे बघा आपले भजे झालेले आहेत, एकदम गोल्डन असा कलर आलेला आहे आणि सुगंध पण एकदम छान सुटलेला आहे। आता आपण हे काढून घेऊया आणि दुसरे पण आपण तळून घेऊया। हे बघा असे गोल्डन व्यवस्थित झालेले। आता आपण सगळे बाकीचे पण तळून घेऊया। हे पहा आपले झटपट बनणारे भजे तयार आहेत। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा।